नमस्कार. ज्योतिष शास्त्रावर प्रेम करणाऱ्या व त्याविषयी अधिक माहिती जाणून घेणाऱ्या सर्वांचं मी डॉक्टर ज्योती जोशी मनापासून स्वागत करते. मोठ्या संख्येने येणाऱ्या आपल्या शंका, समस्या, ज्योतिष शास्त्र शिकण्यातील आपली उत्सुकता व आवड अधोरेखित करीत आहेत, त्याचा आम्हाला मनस्वी आनंद आहे. मोफत ऑनलाईन कोर्स सुरू करण्याचं जे धाडस आम्ही केलं व या माध्यमातून ज्योतिषशास्त्राचा प्रचार व प्रसाराचे जे प्रयत्न आम्ही करीत आहोत त्यांना पाठबळ तुम्ही देत आहात, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार. तुम्ही जर अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते आज अवश्य करा, जेणेकरून ज्योतिषशास्त्रातील नवनवीन माहिती घेऊन आम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचता येईल. त्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड झाला की लगेच तुम्हाला कळेल. मागच्या भागामध्ये आपण ग्रहांचे मित्र, शत्रू व समग्रह कोणते, त्याचबरोबर ग्रहांचे राशीनुसार मिळणारे फळ यांचा अभ्यास केला. आजच्या भागामध्ये आपण ग्रहांच्या दृष्टीचा अभ्यास करणार आहोत. आजचा भागही मागच्या भागासारखाच पूर्णपणे शास्त्रीय माहिती असणारा आहे, त्यामुळे तो तुम्हाला समजण्यास थोडा अवघड जाऊ शकतो. मात्र एकदा जर तुमच्या ते लक्षात यायला लागलं तर अधूर समजून घेण्यासाठी तुमची उत्सुकता वाढीस लागून त्यातील शिकण्यातला उत्साही वाढेल याचा मला विश्वास आहे. म्हणून विषय काळजीपूर्वक समजून घ्या. समजून घ्यायला अवघड जात असेल तर सरळ रट्टा मारून पाठ करा, तेव्हाच तुम्ही चांगल्या पद्धतीने अभ्यास करू शकता. ज्योतिषशास्त्रानुसार जातकाच्या पत्रिकेमध्ये 12 भाव किंवा 12 घरे असतात. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11 आणि 12 या 12 घरांशी ग्रहांचा खूप जवळचा संबंध असतो. पत्रिकेतील ग्रह एका घरातून दुसऱ्या घराकडे किंवा दुसऱ्या घरातील ग्रहाकडे पाहत असतात, यालाच ग्रहांची दृष्टी असे म्हणतात. ग्रहदृष्टी ही ज्या स्थानावर असेल तिथे आपल्या स्वभावाप्रमाणे किंवा त्या घरात असणाऱ्या इतर ग्रहांच्या स्वभावाप्रमाणे बदल घडवत असतात किंवा परिणाम करीत असतात. प्रत्येक ग्रहाचा आपला एक स्वभाव असतो, त्यामुळे प्रत्येक ग्रहाचे परिणाम वेगवेगळे असतात. पूर्ण दृष्टी, द्विपाद दृष्टी, टक्कर किंवा धडक आणि शत्रुत्व असे ग्रहांच्या दृष्टीचे मुख्यतः 4 प्रकार पडतात. हे प्रकार म्हणजे नेमके काय, आधी ते आपण समजून घेणार आहोत. ग्रहांच्या दृष्टीचा पहिला प्रकार म्हणजे पूर्ण दृष्टी. नावावरूनच आपण याचा अर्थ समजून घेऊ शकतो. ग्रहांची पूर्ण दृष्टी म्हणजे ग्रहाचा पूर्ण प्रभाव होय. जसं आपण आधी बघितलं की पत्रिकेमध्ये 12 ग्रह असतात. पत्रिकेतल्या पहिल्या घरातल्या ग्रहाची 7व्या घरावर पूर्ण दृष्टी असते, म्हणजे या घरातल्या ग्रहाची या घरातील ग्रहावर पूर्ण दृष्टी असते. म्हणजेच पहिल्या घरात असणारा ग्रह 7व्या घरावर पूर्ण दृष्टी टाकत असतो. याच प्रकारे बाकीच्या घरातील ग्रह सुद्धा आपल्यापासून 7व्या घरात असणाऱ्या ग्रहावर पूर्ण दृष्टी टाकत असतात. ग्रहांची ही 7व्या स्थानावरील दृष्टी जातकाला पूर्ण फळ देत असते. ग्रहांच्या दृष्टीचा दुसरा प्रकार म्हणजे अर्धी दृष्टी होय. या दृष्टीला द्विपाद दृष्टी असेही म्हणतात. या ग्रह 5व्या व 9व्या स्थानावर अर्धी दृष्टी टाकत असतो. उदाहरणार्थ पत्रिकेतील 3र्या घरात असणारा ग्रह हा 1, 2, 3, 4, 5 7व्या घरावर
सहा सात आठ आणि नऊ आणि अकराव्या घरावर पूर्ण द्विपाद दृष्टीने पाहत असतो, त्यामुळे त्याच्या अर्ध्या दृष्टीचा प्रभाव या दोन ग्रहांवर पडतो. या दृष्टीमध्ये ग्रह आपल्या स्वभावानुसार प्रभाव टाकत असतात, त्यानुसार शुभ व अशुभ परिणाम जातकाला मिळतात. ग्रहांच्या दृष्टीचा तिसरा प्रकार म्हणजे टक्कर किंवा धडक होय. पत्रिकेतील कोणत्याही घरात असणाऱ्या ग्रहांची आपल्यापासून आठव्या घरात असणाऱ्या ग्रहाशी टक्कर होते. थोडक्यात ही टक्कर दृष्टीची होते. टक्कर होणे किंवा धडक लागणे हे हानिकारक असते, त्यामुळे ग्रहांच्या या दृष्टीमुळे जातकाला अशुभ फळे मिळत असतात. ग्रहांच्या दृष्टीचा चौथा व शेवटचा प्रकार म्हणजे शत्रुत्व होय. पत्रिकेत कोणत्याही घरात असणारा ग्रह आपल्यापासून दहाव्या घरावर जेव्हा दृष्टी टाकतो तेव्हा त्या घरातील ग्रहांशी त्याचे शत्रुत्व निर्माण होते. या जातकाला ग्रहांच्या स्वभावाच्या अगदी विपरीत असलेली फळे मिळतात. आता आपण प्रत्येक ग्रहाच्या दृष्टीविषयी समजून घेऊया. सूर्यमालेतील पहिला व सर्व ग्रहांचा राजा असलेला रवी हा पत्रिकेत ज्या स्थानात असेल त्या स्थानापासून सातव्या स्थानावर पूर्ण दृष्टीने पाहतो. उदाहरणार्थ प्रथम स्थानात रवी असल्यास एक दोन तीन चार पाच सहा आणि सात या सातव्या स्थानावर रवीचा पूर्ण प्रभाव बघायला मिळतो. सूर्यमालेतील दुसरा ग्रह हा चंद्र. हा चंद्र ग्रह सुद्धा सूर्यासारखाच पत्रिकेत ज्या स्थानात असेल त्या स्थानापासून सातव्या स्थानावर पूर्ण दृष्टीने पाहत टाकतो. उदाहरणार्थ चंद्र कर्क राशीत असल्यास त्याची पूर्ण दृष्टी ही एक दोन तीन चार पाच सहा आणि सात. मकर राशीवर पूर्ण दृष्टी किंवा पूर्ण प्रभाव त्याला बघायला मिळतो. सूर्यमालेतील तिसरा ग्रह म्हणजे मंगळ. मंगळ सुद्धा इतर ग्रहाप्रमाणेच पत्रिकेत ज्या स्थानात असेल त्या स्थानापासून सातव्या स्थानावर पूर्ण दृष्टी टाकतो. मात्र त्याचबरोबर तो चौथ्या व आठव्या स्थानावरही पूर्ण दृष्टीने पाहतो. मंगळ हा पापग्रह असल्याने मंगळाची दृष्टी ही अशुभ समजण्यात येते. या दृष्टीचे जातकाला अशुभ फळे मिळतात. मंगळ जर प्रथम स्थानात असेल तर त्याची चतुर्थ दृष्टी चतुर्थ स्थानावर, सप्तम दृष्टी सप्तम स्थानावर आणि अष्टम दृष्टी ही अष्टम स्थानावर पडेल. या तिन्ही स्थानावर पूर्ण दृष्टी टाकत असल्याने त्याचा पूर्ण प्रभाव बघायला मिळतो. सूर्यमालेतील चौथा ग्रह म्हणजे बुध. हा सुद्धा इतर ग्रहाप्रमाणेच पत्रिकेत ज्या स्थानात असेल त्या स्थानापासून सातव्या स्थानावर पूर्ण दृष्टीने पाहतो. म्हणजे इतर ग्रहाप्रमाणेच बुधाचा सुद्धा सातव्या स्थानावर पूर्ण प्रभाव बघायला मिळतो. उदाहरणार्थ बुध पंचमात असेल तर एक दोन तीन चार पाच सहा आणि सात लाभ स्थानावर बुधाचा पूर्ण प्रभाव बघायला मिळेल. सूर्यमालेतील पाचवा ग्रह हा गुरु होय. गुरु हा पत्रिकेतील सर्वात शुभ ग्रह मानला जातो, कारण गुरुच्या दृष्टीला अमृत दृष्टी असे म्हणतात. गुरुला एकूण तीन दृष्ट्या आहेत. त्याचे स्वतःचे एक स्थान आहे, म्हणजे पत्रिकेतील बारा घरांपैकी चार घरे गुरु एकाच वेळी व्याप्त. याचाच अर्थ एक तृतीयांश पत्रिका शुभ करण्याची शक्ती एकट्या गुरुमध्ये आहे. गुरु पत्रिकेमध्ये ज्या स्थानात असेल त्या स्थानापासून तो पाचव्या सातव्या व नवव्या स्थानावर पूर्ण दृष्टी टाकतो. या स्थानांवर गुरुचा पूर्ण प्रभाव बघायला मिळतो. उदाहरणार्थ गुरु सप्तमात असल्यास पाचवी दृष्टी लाभस्थानावर, सातवी दृष्टी लग्नस्थानावर
आणि नववी दृष्टी ही पराक्रम स्थानावर पडत असल्याने सप्तम स्थान, लाभस्थान, लग्नस्थान आणि पराक्रम स्थान या चार स्थानांवर गुरुचा पूर्ण प्रभाव बघायला मिळतो. सूर्यमालेतील सहावा ग्रह हा शुक्र. हा सुद्धा इतर ग्रहासारखाच पत्रिकेत ज्या स्थानावर असेल त्या स्थानापासून सातव्या स्थानावर पूर्ण दृष्टी टाकतो. म्हणजे शुक्राचा सुद्धा सातव्या स्थानावर पूर्ण प्रभाव बघायला मिळतो. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. म्हणजे शुक्राचा पूर्ण प्रभाव हा व्ययस्थानावर देखील पाहायला मिळतो. सूर्यमालेतील सातवा ग्रह शनी. शनीला तीन दृष्ट्या आहेत. शनी पत्रिकेत ज्या स्थानात असेल त्या स्थानापासून तो तिसऱ्या, सातव्या व दहाव्या स्थानावर पूर्ण दृष्टीने पाहतो. मंगळाप्रमाणे शनी सुद्धा पापग्रह मानला गेल्यामुळे याचीही दृष्टी अशुभ समजल्या जाते. थोडक्यात गुरुच्या अगदी उलट शनीची भूमिका असते. सूर्यमालेतील आठवा व नववा ग्रह राहू व केतू आहेत. ते सुद्धा इतर ग्रहाप्रमाणेच पत्रिकेत ज्या स्थानात असतील तेथून सातव्या स्थानावर पूर्ण दृष्टी टाकतात. त्याशिवाय पाचवी आणि नववी दृष्टी या ग्रहांना म्हणजेच राहू व केतू यांच्याही पाचवी, सातवी आणि नववी या स्थानावर पूर्ण प्रभाव बघायला मिळतो. मंगळ व शनीप्रमाणेच राहू व केतू हे सुद्धा पापग्रह असल्यामुळे त्यांची दृष्टी अशुभ समजली जाऊन जातकाला त्यांच्या दृष्टीने अशुभ फळे मिळतात. या सर्व विवेचनावरून तुमच्या एक गोष्ट लक्षात आली असेल की मंगळ, गुरु, राहू, केतू व शनी हे ग्रह सोडले तर बाकी सर्व ग्रहांना एकच दृष्टी आहे. फलकथन करीत असताना ग्रहांच्या या दृष्टीचा अभ्यास असणे खूप आवश्यक आहे. नववे ग्रहांच्या दृष्टीचा अभ्यास असल्याशिवाय तुम्ही जातकाला फलकथन करू शकत नाही. म्हणून विषयाचे गांभीर्य लक्षात घ्या. गरज पडल्यास हे सर्व रट्टा मारून पाठ करा, सखोल पद्धतीने समजून घ्या, तरच तुम्हाला विषय लक्षात येऊन अभ्यास करणे सोपे जाईल. ग्रहांच्या दृष्ट्यांविषयी एवढी माहिती पुरेशी आहे असं मला वाटतं. म्हणून आजचा भाग आपण इथे थांबवूया. पुढील भागात आपण ग्रहांचे राशीभ्रमण या विषयाचा अभ्यास करणार आहोत. ज्योतिषशास्त्राविषयी एकेका विषयाचा आपण अभ्यास करीत आहोत हे सर्व शिकण्यासाठी आपला उत्साहही वाढला असेल याची मला खात्री आहे. मात्र त्याबरोबरच हेही सत्य आहे की ही सर्व शास्त्रीय माहिती असल्यामुळे एकदा ऐकून समजण्याची शक्यता कमी. म्हणून व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघा, त्यावरून नोटबुकमध्ये नोंदी तयार करा. तुमच्या समस्या असतील, शंका असतील तर तुम्ही मला ऑनलाईन विचारा. म्हणजे एकाच वेळी अनेक जणांना ती समस्या व तिचं निरसन समजू शकेल. पुढच्या व्हिडिओची वाट पाहा. तोपर्यंत या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या गोष्टींचा अभ्यास पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. शुभम भवतु. धन्यवाद.